तर आजची आपली रेसिपी आहे ब्रेड पकोडा, म्हणजे ब्रेड कटलेट. खाण्यासाठी खूप चविष्ट लागतात. गाडीवरती मिळतात ना, त्यापेक्षाही चविष्ट आपण घरच्या घरी ब्रेड पकोडे बनवू शकतो. आणि तेलकट न होण्यासाठी काय करावं, आणि आतली जे स्टफिंग आपण बनवलेलं आहे ना भाजी, ती चवीला एकदम अप्रतिम लागते. तर एकदा बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. साधी सोपी रेसिपी आहे, बनवायला सोपी आणि चविष्ट अप्रतिम लागते. तर एकदा नक्की बनवा. तर हे बनवण्यासाठी इथे मी 4 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण इतर बाकीचं साहित्य घेणार आहोत. त्या मेजरमेंटसहित बटाटे उकडून थंड करून घ्यायचे. तर आधी आपण बनवणार आहोत त्यासाठी ब्रेड पकोड्यासाठी लागणारी चटणी. तर इथे आपण घेतलेली आहे कोथिंबीर. तर चांगली मुठभर कोथिंबीर देठासहित मी घेतलेली आहे. आणि थोडीशी पुदिन्याची पानं यामध्ये आपण घालणार आहोत. तर स्वच्छ धुवून मी इथे पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. 10-12 पुदिन्याची पानं घ्यायची, छान टेस्ट लागते. सोबतच 4 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत मी. आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. जास्त लसूण आणि आलं घालायचं नाही, कमीच घालायचं आपल्याला थोडंसं. आणि त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा घातलेला आहे जिरं. आणि चवीनुसार यामध्ये आपण घालूया मीठ. आता यानंतर आपण घालणार आहोत अर्ध्या लिंबाचा रस. यामुळे मस्त असं चटपटीत असं आपलं आंबट तिखट अशी चटणी लागते. तर तो अर्धा लिंबाचा रस बस होतो. तर लिंबाचा रस मी पूर्ण पिळून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मस्त अशी बारीक असं आपल्याला हे चटणी वाटून घ्यायची आहे. एकदम जेवढं बारीक होईल तेवढी वाटून घ्यायची आहे. तर चटणी बघा आपली मस्त तयार झालेली हिरवीगार चटणी. तुम्ही ही कुठल्याही ब्रेड पकोड्याबरोबर, कटलेटबरोबर किंवा भजीबरोबर वगैरे खाऊ शकता. चवीला एकदम अप्रतिम लागते. तर ही मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आणि ही चटणी बनवून तुम्ही आठवड्याभरासाठी फ्रीजमध्ये स्टोअरही करून ठेवू शकता. आता आपण भाजीसाठी लागणारी चटणी बनवून घेणार आहोत. 1 चमचा मी घेतलेला आहे धणे. सोबतच 1 चमचा जिरं घेतलेला आहे. आणि 1 इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. सोबतच आपण लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. साधारण 7-8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. आणि आता तिखटपणासाठी आपण इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला भाजी किती तिखट हवे त्यानुसार तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये पाणी न घालता एकदम असं जाडसर असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही कुटूनही खलबत्त्यामध्ये घालू शकता. आता ही चटणी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि साईडला ठेवू. आता काय करायचं, आपल्याला आधी बेसनचं पीठ भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान मुरतं. तर 1.5 कप मी इथे बेसन घेतलेलं आहे. 4 ब्रेड आपण जे बटाटे घेतले त्याच्या प्रमाणामध्ये 1.5 कप बेसन बस होतं. आणि 2 चमचे इथे मी कॉर्नफ्लोअर घालते आहे. याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ घालू शकता. आता हे कशासाठी, तर यामुळे आपले ब्रेड कटलेट आहेत पकोडे ते छान कुरकुरीत होतात आणि तेलकट होत नाहीत. कारण यामध्ये आपण सोडा, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर वगैरे काही घालत नाही. त्यानंतर पाव चमचा एवढा आपण ओवा असा हातावरती क्रश करून घालायचं. त्यामुळे ॲसिडिटीचा वगैरे प्रॉब्लेम होत नाही. सोबतच अर्धा चमचा मी रेड चिली फ्लेक्स म्हणजे कुटलेली लाल मिरची घालते. त्यामुळे तिखटपणाही येईल आणि लूकही छान येईल आपल्याच ब्रेड पकोड्याला. सोबतच थोडीशी हळद घालते आणि चवीनुसार घालायचं आहे मीठ. आता यामध्ये थोडीशी घालूया आपण बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सर्व साहित्य घालून आपण व्यवस्थित आधी सर्व मिक्स करून घेणार आहोत. तर मी सांगितल्याप्रमाणे जर बेकिंग सोडा वगैरे घातला ना, तर ब्रेड पकोडे वगैरे किंवा कुठलाही स्नॅक्स म्हणा, भजी वगैरे तेल जास्त शोषून घेतात आणि तेलकट होतात आणि मग थोड्या वेळाने नरम पडतात. तर याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लोअर घालून बघा, तर मस्त कुरकुरीत असे आपले हे ब्रेड पकोडे होतात. त्यानंतर थोडंसं आपण यामध्ये थोडं पाणी घालून आपण हे पीठ भिजून घ्यायचं आहे. जर तुम्ही एकसाथ जास्त पाणी घातलं तर मग ते बॅटर आपलं जे पीठ आहे पातळ होईल. आणि मग आपण जेव्हा आपण वडे जेव्हा पकोडे फ्राय करू तेव्हा मग तेलामध्ये ना बेसनचा चुरा जास्त निघतो. तर तसं होऊ नये यासाठी आपण पीठ कसं भिजवायचं तेही मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर पीठ आधी आपल्याला काय करायचं, चांगलं 5 मिनटं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही फेटाल ना चांगलं, थोडंसं पाणी घालून फेटून घ्यायचं आहे. जेवढं फेटाल चांगलं तेवढंच पीठ हलकं होतं. आणि जे आपले कटलेट्स आहे किंवा बटाटा वडा करण्यासाठी तुम्ही या पद्धतीने पीठ भिजवलात ना, मस्त आपले पकोडे, ब्रेड, बटाटे वडे मस्त कुरकुरीत होतात. तेल जास्त शोषत नाही. आणि आपल्याला यामध्ये मग बेकिंग सोडा वगैरे घालण्याची काहीही गरज नाही. तर इतपत असं सैलसर असं आपण पीठ भिजवून घेतलं बघा. चमच्यावरती मस्त असं
लेअर आलेली आहे, कोटिंग झालेलं आहे, जाडसर कोटिंग इतपतच आपल्याला भिजवायचं आहे. तर याला ठेवूया साईडला आणि आता आपण पुढे भाजी बनवून घेऊया बटाट्याची. तर 2 चमचे मी तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये ते उडदाची डाळ घेतलेली आहे, एक मोठा चमचा भरूनच घेतलेली आहे. उडदाच्या डाळीमुळे ना जो कुरकुरीतपणा आपल्या डाळीला येतो आणि त्यानंतर ती भाजीमध्ये खाण्यासाठी खूप चविष्ट लागते, मस्त लागते. कुरकुरीत असे खाताना दाताखाली येते ना डाळ, खूप छान लागतात ब्रेड पकोडे. तर नक्की घालून बघा. थोडीशी लालसर झाली आपली ही डाळ, तर यामध्ये आपण जो खरडा वाटून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. आणि आता हे सर्व आपण कच्चं वापरलेलं आहे यामध्ये, त्यामुळे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ना थोडीशी मी कढीपत्त्याची पानं बारीक तोडून घेतलेले, साधारण 7-8 कढीपत्त्याची पानं तोडून घालायची आहेत. आणि आता हे खरडा वगैरे कढीपत्ता चांगला असं मस्त असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, कारण कच्चेपणा पूर्ण जाईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. तर मस्त बघा, मस्त आपण तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. तर थोडंसं लालसर झालं आहे इतपतच आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालते मी अर्धा चमचा एवढी हळद, सोबतच गरम मसाला घालायचा आहे अर्धा चमचा एवढा, यामुळे मस्त टेस्ट येते आपल्या पकोड्यांना वगैरे. आणि आता गॅस मी बंद केलेला आहे आणि बंद गॅस करून यामध्ये आपल्याला बटाटे कुस्करून घालायचे आहेत. नाहीतर काय होईल माहिती आहे, आपली जो मसाला आहे बटाटे कुस्करेपर्यंत तो जळू शकतो. त्यामुळे गॅस बंद करायचे, त्यानंतरच हे बटाटे आपल्याला हे कुस्करून घालायचे आहेत. हातानेच तसे कुस्करून घालायचे. काय होईल, यामध्ये थोडेसे असे मोठे मोठे तुकडे राहिले ना की छान लागतात खाण्यासाठी. एकदमच स्मॅश करून घेतलात ना तर मग ती मजा नाही येणार, जी गाडीवरच्या वड्यांना वगैरे, वडापाव किंवा म्हणा कटलेट वगैरे त्यांना जी मजा येते तशी. तर बटाटे कुस्करून घातल्यानंतर यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि खूप सारी घालूया कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर थोडी जास्तच घाला, मस्त लागते. आता हे सर्व आपण गॅस चालू करून आपण हे सगळं व्यवस्थित मस्त भाजीला सर्व मसाले लागेपर्यंत मिक्स करून घ्यायचे. गॅस एकदम लोवरती ठेवायचे आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हळद ही जास्त घालायची नाही, नाहीतर ना कडवटपणा येतो भाजीला. त्यामुळे हळद ही अर्धा चमचा एवढा छोटासा बस होतं आणि कलरही येतो तेवढ्या हळदीने. बघा मस्त कलरही आलेला आहे आपल्या भाजीला आणि भाजी आपली तयार झालेली आहे. तर थोडं थंड करून घेऊया भाजीला आपल्या आणि आपण आता पुढे काय करायचं आहे ते बघूया. तर भाजी आपली थंड झालेली आहे. आता आपण जे बेसन मिक्स करून ठेवलं होतं ते छान असं फुललं आहे बघा मस्त. तर परत अजून 2-3 मिनटं चांगलं फेटून घेऊया, म्हणजे व्यवस्थित जे पीठ फुलेल छान अजून. आणि आपल्याला बेकिंग सोडा वगैरे घालण्याची काहीही गरज पडणार नाही. तर याच्या मी टिप्स सांगते ना, त्या फॉलो करून तुम्ही एकदा हे ब्रेड पकोडे बनवून बघा, खूप छान लागतात. आता इथे मी 2 ब्रेड स्लाईस घेतलेले आहेत. याला आपण चटणी लावणार आहोत, जी आपण वाटून घेतली होती ती हिरवी चटणी. नाही लावलं तरी चालेल, पण तुम्हाला जर असंच बाहेरून फक्त लावून खायची असेल तरी खाऊ शकता, किंवा असं जर ब्रेडला लावून खाल्लात तरी पण छान लागतं. थोडीशी लावायची, जास्त नाही. थोडंसं अर्धा चमचा वगैरे घ्यायची आणि व्यवस्थित पसरवून घ्यायचं आपल्याला. किंवा मग तुम्ही एका साईडला चटणी, एका साईडला टोमॅटो सॉस लावला, केचप वगैरे लावला तरी चालेल. तर पण मी दोन्ही साईडला ही चटणी लावून घेते, मस्त लागते. थोडा तिखटपणा अजून येतो ना कटलेटला, खूप छान लागतो. नंतर आपण ही जी भाजी बनवून घेतली होती ती थोडी घालून अशी व्यवस्थित चमच्याने पसरवून घ्यायची आहे. पूर्ण ब्रेड व्यवस्थित कवर झाला पाहिजे अशी आपल्याला ही भाजी लावायची आहे. भाजी कटलेटमध्ये व्यवस्थित असेल, पकोड्यामध्ये, तर खाण्यासाठी मजा येते. नाहीतर जर फक्त भाजी थोडीशी लावली ना तर मग फक्त ब्रेड लागेल आणि मग ती मजा नाही येणार खाण्यासाठी. तर थोडी भाजी जरा जास्त लावून बघा. पूर्ण ब्रेड मी इथे कवर करून घेतलेला आहे. त्यानंतर ही दुसरी ब्रेडची स्लाईस आहे ती आपण त्यावरती ठेवायची. हाताने थोडंसं प्रेस करायचं, दाबून घ्यायचं, म्हणजे भाजी ब्रेड दोन्ही एकमेकांना छान अशी चिकटली जातील. आणि सुरीच्या साहाय्याने याला त्रिकोणी कट करणार आहोत आपण. त्रिकोणी जो तुम्हाला नसेल करायचं तर मध्यभागी असं दोन्ही साईडने सेम भागामध्येही कट करून घेऊ शकता. तर बघा किती छान असे आपले कटलेट्स दिसत आहेत, ब्रेड पकोडे. आता एक चला ब्रेड पकोड्याचं पीस घेऊन आपण हे ब्रेड बेसनमध्ये चांगलं असं डुबवून घ्यायचं आहे. तर मी दाखवलेल्या पद्धतीने प्रमाणे जास्त पातळ किंवा घट्ट अति न ठेवता इतपतच तुम्हाला पीठ भिजवून घ्यायचं आणि तेलामध्ये मस्त असे हे ब्रेड पकोडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं, जास्त पातळ नाही केलं आणि एकदम घट्ट नाही केलं
की व्यवस्थित बघा जास्त जो चुरा असतो ना तो बेसनचा निघत नाही, थोडाफार तो 1-2 हे निघतातच, पण अति निघत नाही. नाही तर काय होतं कढईमध्ये तेलामध्ये सगळा चुरा होतो. त्यामुळे या पीठ भिजवण्याच्याही काही टिप्स आहेत ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्या पाळून जर तुम्ही ब्रेड पकोडे बनवून बघा, खूप सुंदर लागतात. आणि आपण यामध्ये जे चिली फ्लेक्स, कोथिंबीर वगैरे घातली आहे त्यामुळे आपलं जे पकोडे आहेत ते दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि त्याचा टेस्टही खूप छान येते. तर एकदा या पद्धतीने करून बघा आणि जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तरी आपले पकोडे झाले तयार खाण्यासाठी. बघा किती सुंदर दिसत आहेत. एकदम मस्त वरती लेअर जी ब्रेडचा बेसनची कोटिंग आलेली आहे किती छान दिसते. जेवढं दिसायला सुंदर तेवढंच खाण्यासाठी अप्रतिम आहे. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि जर रेसिपी आवडली तर फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा म्हणजे त्यांनाही रेसिपीचा आनंद घेता येईल. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या फेसबुकवरतीही तुम्ही फॉलो करू शकता. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.